एकमेकांनी केलेला आहे हे तितकंच महत्त्वाचं आहे. 12वा खेळाडू दोन्ही संघांचा आम्हाला इथे अपेक्षित आहे, क्षेत्ररक्षण करणाऱ्या संघाचा स्पेशली. वैष्णव इलेवन चेंबूर आपला 12th मॅन इथे पाठवा. गोलंदाज निलेश, तर सलामीवीर फलंदाज सुमित डोंगडे, परेश कडके, बाबर इलेवनची आघाडीची जोडी, बिनीचे शिलेदार मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. अनेक वेळा या दोन्ही खेळाडूंकडून आपण मॅच विनिंग खेळ बघितलेला आहे. मोठा फॅनबेस असलेले दोन्ही खेळाडू, अनेक क्रीडा रसिक त्यांच्यावरून जीव ओवळून टाकतात आणि का त्याचा परिचय आपल्याला थोड्या वेळानंतर होईल. अफाट गुणवत्ता, एकमेव अद्वितीय प्रतिभा असलेले हे दोन्ही खेळाडू. सलामीसाठी दाखल बाबर आझम, बाबर आझम नाही बाबर इलेवन. मात्र उंच आकाशामध्ये चेंडू, पहिल्या चेंडूवरती जीवदान आणि चार धावा. भिडू दे साऱ्या गगनात ललकार, माननीय किरण मधुकर झेंडे, अध्यक्ष संविधान नवतरुण मित्र. इथे सुमित डोंगडेला जीवदान देणं म्हणजे स्वतःच्याच पायावरती कुऱ्हाड मारून घेण्यासारखं आहे. सुमित डोंगडे हा मैदानाच्या सभोवताली म्हणजे 380 डिग्रीच्या कोणामध्ये खेळू शकतो. प्रत्येक चेंडू तो कोणत्याही दिशेला फेकून देऊ शकतो. हा चेंडू आपण पाहिला होता, त्यानं फाईन लेगला उडवला होता. सुमित पुन्हा एकदा यस कडक शॉट, उंच लांब टोले जंक, सदा बहार बहारदार षटकार, फटका असा धुआधार, हा गेला षटकार. माननीय शशिकांत विनोद गायकवाड, प्रोप्रायटर व्हीनस एंटरप्राइजेस व महाराजा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष यांचा खतरनाक षटकार. सुमित परत एकदा, वन्स अगेन अनदर ग्रेट शॉट, षटकार, फटका असा धुआधार, हा गेला षटकार. माननीय शशिकांत विनोद गायकवाड, प्रोप्रायटर व्हीनस एंटरप्राइजेस व महाराजा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष यांचा खतरनाक षटकार. सुमितला जीवदान देणं निश्चित आफत ओढवून घेण्यासारखं आहे, काळ ओढवून घेण्यासारखे, आणि तो ओढवलेला आहे. पुढच्या दोन्ही चेंडूला सीमारेषा दाखवली, पहिला चौकार होता, त्यानंतरचे दोन षटकार. सुमित, सुमित असा खेळाडू आहे की तो गाडी 6व्या गिअरला सुरू करतो आणि तिथूनच वेग धारण करतो. इथे बघतोय आपण तो याबरोबर उजव्याच्या बाहेर चेंडू होता, लांब ठेवला शरीरापासून, बॅटची कड आहे कदाचित, तिथे सुद्धा जीवदान म्हणू शकतो आपण यष्टीरक्षकाकडून. दोन जीवदान सुमितला, धाव फलकावरती धावा 17. कमर्शियल क्रिकेटमध्ये सुमित डोंगडे हे मोठं नाव आहे आणि सुमित डोंगडे म्हणजे एका मोठ्या वादळाची कहाणी आहे आणि त्याला जीवदान मिळतायत या मैदानामध्ये. वा हो, इथे सुमितला जीवदान, मात्र परेशला पहिल्या चेंडूवरती परतावं लागेल. संधी साधुनी थेट पठ्यानं घेतली झणझणीत विकेट, माननीय समाधान प्रेक्षाळे व माननीय किरण कांबळे यांची बळीची टाळी. थँक्यू थँक्यू. आजच्या दिवसभराच्या सत्रामध्ये आपण पुण्यातल्या संघांना बघणार आहोत. मृत्युंजय पुणे, ऋषीदादा जोरी आणि त्यांचा संपूर्ण सेट इथे दाखल आहे. ज्यावेळेस हे खेळाडू मैदानामध्ये येतील त्यावेळेस त्यांचं परिचय निश्चित करून देईल मी. मात्र तगड्या फौजा आज या दिवसभरामध्ये मैदानामध्ये आहेत हे स्पष्ट झालंय. 17 धावा धाव फलकावरती, परेश कडके 0 वरती बाद. एका बाजूनं धावांचा झंझावात आहे, धावांचा मोठा ज्वालामुखी मैदानामध्ये नॉन स्ट्राईक एंडला, तर स्ट्राईक एंड वरती
आकाश, आकाश तारेकर नहीं, आकाश पाटील, माफ करा, आकाश पाटील असेल मैदानामध्ये। तिसऱ्या क्रमांकावरती 18 धावा पहिल्या षटकामध्ये छान कमबॅक केलं। इथे गोलंदाज निलेश कडून पहिल्या 3 चेंडूमध्ये 2 षटकार 1 चौकार होता, त्यानंतर पुढच्या 3 चेंडूमध्ये त्यानं एक गडी बाद करताना केवळ 2 धावा खर्च करत षटक जास्त माग होणार नाही याची काळजी घेतली आणि पहिल्या षटकाची समाप्ती 18 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये। इथे बाबर 11, बाबर 11 विरुद्ध वैष्णव 11 चेंबूर या दोन संघामध्ये मॅच आहे। दुसरं षटक सुरू करताना अंतर कमी करा आणि लगेच मॅच सुरू करा, स्पीड अप करा, जास्त विचार विनिमय करू नका, संघनायकाला ते अधिकार द्या। हॅलो, 17 धावा धावफलकावरती, माफ करा शेवटच्या चेंडूवरती धाव नव्हती, तर धावफलकावरती धावा 17 आहेत। पहिल्या षटकाचा खेळ संपला, अनिल दुसऱ्या षटकासाठी गोलंदाजी मार्क वरती आलेला आहे। सुमित दोंगडेला 2 जीवदान मिळालेली आहेत, 264 धावा रोहित शर्माने ज्यावेळेस घेतल्या होत्या त्यालाही 2 जीवदान होती, ब्रायन लाराने 400 बनवल्या त्यालाही जीवदान होती। मोठ्या मोठ्या स्कोअर जिथे जिथे तयार झालेत ना त्याच्या पाठीमागे जीवदानांच्या कहाण्या आहेत। किरण मोरेनं कॅच सोडला होता ग्रॅम गुजचा 33 वरती, त्यानं 333 मारल्या भारताविरुद्ध, सामना हरला, मालिका सुद्धा हरला भारत एका कॅचमुळं। सुमित डोंगडेला जीवदानं इथे मिळत आहेत, मात्र यावेळेस खूप चांगला चेंडू आहे, खोलवर टप्प्याचा चेंडू होता, अक्रॉस 8 स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून सुमितचा उडवण्याचा प्रयत्न होता मात्र फसलेला। काय सुरुवात केली सुमितनं पहिल्या चेंडूवरती, कॅच सुटल्यानंतर 2 धमाकेदार षटकार त्याने खेळले, त्यानंतर थोडासा शांत झाला तो, एक सिंगल घेत तिथेही जीवदान मिळालं त्याला। यस, आणि अलीकडच्या काळातली सर्वात भयानक स्टोरी जी आहे कॅच सुटल्यानंतरची, ती म्हणजे 33 वरच ग्लेन मॅक्सवेलला सोडलं होतं अफगाणिस्तानच्या खेळाडूंनी, आणि त्यानंतर ग्लेन मॅक्सवेल नावाचा एक चक्रीवात आपण पाहिला, 201 धावा त्याने बनवल्या, अनपेक्षित 7 गडीबाद 92 वरून ऑस्ट्रेलियानं सामना जिंकला आणि वर्ल्ड कप सुद्धा त्यानंतर भारताला हरून जिंकला। यस, उंच फटका आकाशामध्ये बऱ्याच वेळ, क्षेत्ररक्षक खाली येईल मात्र ड्रॉप होईल कॅच आणि 4 धावा। भिडू दे साऱ्या गगनात ललकार, माननीय किरण मधुकर झेंडे, अध्यक्ष संविधान नवतरुण मित्र मंडळ व माननीय शनप्पा गायकवाड यांचा सनसनीत चौकार। थँक्यू, थँक्यू। इथे पुण्याचे प्रतितयश खेळाडू सातत्यानं खेळाडूंना मोठा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देत असतात, आमचे मित्र ऋषीदादा जोरी आणि डॉन अर्थातच प्रदीप न्यायनी साय पोलीस अधिकारी महाराष्ट्र पोलीस, या दोन्ही खेळाडूंना आम्ही विनंती करतो आपण मंचावरती या, अतिथी कक्षामध्ये आपण उपस्थित राहा। प्रदीप न्यायनी तथा डॉन आणि ऋषीदादा जोरे यांना विनंती आहे की आपण मंचावरती या, आपला सन्मान होतोय। यास यास यास, इथे आकाशचा आकाशाचा वेध घेणारा फटका, षटकार, फटका असा धुवादार, हा गेला षटकार। माननीय शशिकांत विनोद गायकवाड, प्रोप्रायटर व्हीनस एंटरप्राइजेस व महाराजा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष यांचा खतरनाक षटकार। इथे बघायचं आपल्याला, एक जीवदान मिळालं होतं अगोदर आकाशला आणि पुढच्या चेंडूवरती त्यानं पुन्हा षटकार ठोकलेला आहे, ही गंमत असते क्रिकेट मधल्या जीवदानांची। याबरोबर स्लोवर 1 पुल करण्याचा प्रयत्न होता, चेंडूच्या लाईन मध्ये नव्हता, पोझिशन खराब होती, बाहेर जाणारा चेंडू यष्टीरक्षकाकडून मिस होईल, एक धाव इथे प्राप्त होता। मला वाटतं बॅटकट आहे ही सुद्धा, त्यामुळे हे सुद्धा जीवदान असणार आहे। 2 जीवदान इथं प्राप्त होत आहेत, ते आकाशला आणि सुमितला देखील।
दोघांनाही दोन दोन मिळाले जीवदान, कदाचित आज परमेश्वराकडून वरदान घेऊन आलेले आहेत ते। किस्मत की देवी मुस्कुरा रही है, आणि एखादा दिवस असा येतो की तुम्हाला जीवदान मिळतात। जीवदा अहो हवेमध्ये चेंडू पुन्हा ड्रॉप, पुन्हा जीवदान सुमित दोंगडेला। हा दिवस कधीतरी एखादा असतो, कारण परमेश्वराकडून सुद्धा तुम्हाला काहीतरी अपेक्षित असेल की आज तुम्ही ते साध्य करावं। तीन कॅच ड्रॉप होत आहेत एकूण या इनिंग मध्ये, दोन षटकामध्ये पाच कॅच ड्रॉप झालेत, आणि खुल्या गटातल्या खेळाडूंकडून निश्चित असं प्रदर्शन निश्चित कधी योग्य नसतं। 30 धावा एखाद्याला सोडून दिल्यानंतर काय होतं हे पृथ्वीराज चौहानला माहितीये। त्यानं 2 वेळा मोहम्मद गौरीला पराभूत केलं होतं, त्याला पकडलं होतं, तो शरण आला, त्याला सोडून दिलं। मात्र पुन्हा पृथ्वीराज चौहानवरती मोहम्मद गौरीने हल्ला केला, त्याला पकडला, आणि शिरज शेठ सुद्धा। एखाद्याला जीवदान देणं हे आपल्यासाठी काळ ठरू शकतं, हे युद्धभूमीवरती भरपूर वेळा बघितलंय आपण, क्रिकेटच्या मैदानामध्ये सुद्धा बघितलंय। तुम्ही रस्त्यावरती एखाद्याचा ऍक्सिडेंट झालाय, त्याला पटकन तुमच्या गाडीत घ्या, हॉस्पिटलमध्ये न्या, त्याच्यावरती उपचार करा, तो माणूस तुम्हाला आयुष्यभर विसरणार नाही। यस, त्याने मला जीवदान दिलेले, तुमच्या ऋणात राहील, पण क्रिकेटच्या ग्राउंडवर जीवदान द्या, पुढच्या बॉलला तुम्हाला लक्षात कोणी ठेवणार नाही। यस, त्याचा फायदा उठवला जाईल। जखमेवरती मीठ चोळण्याची एकही संधी इथे सोडली जात नाही, आणि ही जखम आता जसे फटके या दोन्ही फलंदाजांचे येतील ना, तशी ही जखम अधिक भळभळत राहील। धाव फलकावरती 30 धावा आहेत। सुमित डोंगडे, आकाश पाटील ही जोडी मैदानामध्ये। आता आम्ही इतर वेळेस चर्चा करत असतो की चौकार किती खेळले, षटकार किती खेळले, आता चौका इथं चर्चा होते, जीवदान किती मिळाली। सुमितला 3, आकाशला 2। पण एक गोष्ट आहे की क्रिकेटमध्ये तुम्ही बघा, गोलंदाजानं किती वाईड टाकले, किती नो टाकले, त्याच्या कॅल्क्युलेशन्समध्ये त्याची नोंद येत नाही कधी, कारण कॅल्क्युलेशन असं लिहिलं जातं, ओव्हर्स, मेडन, रन्स आणि विकेट। फलंदाजाच्या बाबतीमध्ये देखील तशाच गोष्टी आहे की फलंदाजाला किती जीवदानं मिळाली त्या इनिंगमध्ये, त्याची फारशी नोंद होत नाही, त्याचे रेकॉर्ड्स होत नाही। एखादं नोबॉलचा इशारा इथे पंचांकडून, नीरज राणौत सर इथे आहेत, जे ICC सर्टिफाईड अंपायर आहेत, आणि खूप चांगला पॅनल नीरज राणावत सरांच्या माध्यमातून या स्पर्धेला प्राप्त झाला। आज दीपक बोराडे सर, निलेश म्हात्रे सर काले होते, आजही आहेत, गणेश बावीसकर सर काल होते, आज नाहीत, त्यांच्या अनुपस्थितीमध्ये आज दीपक बोराडे सर आपल्या समवेत आहेत। ऑफिशियल्स आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो, कौतुक करतो, चांगलं काम आत्तापर्यंत 17 त्यांचं बघायला मिळालंय। क्रिकेटच्या नियमाची अत्यंत बारकाईने माहिती त्यांना आहे, आणि ती असणं गरजेचं आहे, त्याची अंमलबजावणी सुद्धा करणं गरजेचं आहे। फ्री असेल हा बॉल आणि गोलंदाज, ओ हो हो हो, इथे मात्र बॅटला फसवून चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये, नशीबवान ठरला, इथे कड लागली नाही। तर धावफलकावरती 32 धावा आहेत। साहिल गोलंदाज आहे, साहिल गोलंदाजी मार्क वरती, जिथे पहिला बॉल नो बॉल होता, त्यानंतर चांगलं कमबॅक, नो बॉल फ्री हिट वरती मात्र निर्धाव चेंडू आलेला आहे। तुम्ही बघितलं असेल, मी आता सध्या IPL मॅचेस बघितल्यात बऱ्याचपैकी, किंवा टेनिस बॉल क्रिकेटचा मॅच आपण रोज बघतो, फ्री हिट वरती कदाचित क्वचितच षटकार येतात, क्वचित चौकार येतात। फुल टॉस होता आणि आता टिपलेला आहे। यस, फलंदाज बाद, दुसरा धक्का बाबर इलेव्हनला। संधी साधुनी थेट पठ्यानं घेतली झणझणीत विकेट, माननीय समाधान प्रेक्षाळे व माननीय किरण कांबळे यांची बळीची टाळी। थँक्यू। बघतोय आपण 2 गडी बाद, धाव फलकावरती 32 धावा। साहिल गोलंदाजी मार्गवरती, साहिलला यश या ठिकाणी प्राप्त होते। खरं तर प्रत्येक गोलंदाजाने प्रयत्न केलेत, कारण कॅचेस एवढे ड्रॉप झालेले आहेत, क्षेत्ररक्षकांकडून अपेक्षित साथ मिळाली पाहिजे,
तरच मैच मध्ये देखील रंगत येते, तरच तुम्हाला जिंकण्याची संधी प्राप्त होतात। नवीन फलंदाज अमित नाईक, संघ नाईक अमित नाईक आपण बघतोय अपकमिंग सुपरस्टार, अपकमिंग म्हणण्यापेक्षा तो आता सुपरस्टार झालेला आहे। वाह वाह, अमित नाईकचा आकाशाचा वेद आणि अतिथी कक्षाला सलामी, षटकार। प्रेमी रसिकांचे, स्पर्धेचे सर्वे सर्वा आधारस्तंभ माननीय अशोक दादा नरबागे समाजसेवक यांच्या वतीने हार्दिक स्वागत, दमदार स्वागत। काय टायमिंग होतं, उजवायच्या बाहेर चेंडू यावेळेस रीच मध्ये पोहोचला जरूर आणि चांगला चेंडू ठरतोय। एक एक गोष्ट आपल्याला बघायला मिळते, विशेषतः टेनिस क्रिकेट मध्ये काय होतो की खेळाडू तुम्ही बघाल, लेदर बॉल क्रिकेट मध्ये मोस्ट ऑफ खेळाडू डाव्या पायाचा जास्त वापर करतात, डाव्या स्ट्रेचिंग महत्वाचं डाव्या पायावरच होतं, परंतु टेनिस बॉल क्रिकेट मध्ये स्ट्रेचिंग उजव्या पायावर होतं आणि त्यामुळं काय होतं, इथे पुन्हा खराब क्षेत्ररक्षण आहे, मात्र कमबॅक कव्हर चांगला मिळतोय। एक धाव इथे मिळेल अमित नाईकला आणि धावफलक पुढे पोहोचणार आहे 40 धावा। एक एक गोष्ट आपण बघतो की तंत्र जे या बॉलवरचे खेळायचं तंत्र आहे, तुम्ही डावा पाय जास्त हलवता मागे नेता, डावा पाय मागे, उजवा पाय माफ करा उजवा पाय मागे गेला की उजवा खांदा जो आहे तो पुढे येतो, अगदी चेंडूच्या रेषेत येतो, त्यामुळे रीच पटकन वाढतो। यस, इथे हवेमध्ये चेंडू आणि यस षटकार, फटका असा धुवाधार, हा गेला षटकार। माननीय शशिकांत विनोद गायकवाड, प्रोप्रायटर व्हीनस एंटरप्राइजेस व महाराजा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष यांचा खतरनाक षटकार। काय फलंदाजी आहे इथे मैदानामध्ये, मात्र सुमित डोंगडे प्रचंड तपश्चर्या करून आलाय तो, मला वाटते बहुतेक, आणि तपश्चर्या केल्यानंतर त्याला वरदान प्राप्त झालेले आहे। 4 वेळा कॅच सुटलेत सुमित डोंगडेचे आणि तो नाबाद खेळतोय 26 धावसंख्येवर, 4 कॅचेस ड्रॉप। मला वाटते असा दिवस एखाद्या फलंदाजाच्या आयुष्यात कधीतरीच येतो, रोज येत नाही। आज सुमित डोंगडेची फलंदाजी कुठेही कमी नाही, म्हणजे त्याने जे शॉट खेळलेले आहे ते परफेक्ट शॉट आहे, मिडल ऑफ द बॅट आहे, पण जे थोडेसे फोर्स फसलेला आहे, फोर्स कमी लागलाय त्या चेंडूवरती, ते चेंडू पकडणं फलंदाजा क्षेत्ररक्षकांना सुद्धा शक्य झालेलं नाहीये। 4 वेळा त्याला जीवदान मिळालंय। गोलंदाज अनिल, दुसरं षटक टाकलं होतं अनिलनं, 12 खर्च केला होता, 1 गडीबाद केला नव्हता। अमित नाईक समोर डावेष्टीवरचा हा चेंडू होता, कदाचित वाईड आहे, एक अतिरिक्त धाव धावफलकावरती, इथे स्कोअर पुढे पोहोचणार आहे 48 धावा आहेत, 48 loss of 2 आणि गोलंदाज अनिल परत एकदा। सुमित आहे समोर, यस नाही, आता जीवदान होणार नाहीये आणि अखेर बाद होतोय फलंदाज, कदाचित त्याला कॉटन बोल्ड व्हायचं असेल अनिल कडूनच आणि त्यामुळेच मागचे एवढे 4 कॅचेस त्याचे ड्रॉप झाले। नवीन फलंदाज आकाश तारेकर, आपण बघतोय 3 गड्याच्या मोबदल्यामध्ये 48 धावा, सुमित डोंगडे इथे बाद होतोय, धमाल फलंदाजी आज, 3 षटकार 1 चौकार सुमितनं। खरं तर सुमित पहिल्या 3 बॉल खेळला, पहिल्या 3 बॉल मध्येच त्याने 16 धावा फटकावल्या होत्या, त्यानंतर तो शांत झाला, म्हणजे पहिल्यांदा उसळलेला समुद्र होता आणि नंतर एकदम तो असा शांत कृष्णा नदीच्या पात्रासारखा झाला, मात्र अचानकपणे मोठा फटका खेळला त्यानं, तिथे कॅच सुटला पण पुढेच तो बाद झाला। 26 धावा 10 चेंडू मध्ये सुमितचं योगदान, 260 स्ट्राईक रेट, मला वाटतं कुठल्याही फॉर्मॅटमध्ये तो बेस्ट आहे, T20, वन डे,
किंवा अगदी T10 टेनिस बॉल असेल, कुठल्याही फॉर्मॅटमध्ये 260 स्ट्राईक रेट म्हणजे बेस्ट आहे. आज बेस्ट दिलं इथे सुमित डोंगडेनं. धावफलकावरती 48 धावा, चौथं षटक सुरू आहे. आकाश तारेकर स्ट्राईक एंडवर, बायकर मॅन म्हणून परिचित असलेला खेळाडू. चाळीस एक बाईक, एक्झॅक्ट आकडा माझ्याकडे नाहीये, अनेक समालोचक तुम्हाला देत असतात. मला वाटतं मी बरस पुढे गेलेलो आहे. 19 बाईक्स, बायकर मॅन म्हणून तो ओळखला जातो आकाश तारेकर. आज यास उंच आकाशामध्ये अमित नाईकचा फटका. पुन्हा ड्रॉप कॅच, आता जीवदान अमित नाईकला. किती कॅचेस ड्रॉप होत आहेत इथे. खर तर वैष्णव इलेव्हन चेंबूर हा संघ देखील तगडा आहे, चांगला संघ आहे. ऑल इंडिया ओपन पूल मध्ये तुम्ही खेळता आणि 6 कॅचेस जर एका इनिंग मध्ये ड्रॉप होत असतील तर मला वाटते सुधारणेला खूप वाव आहे. क्षेत्ररक्षणावरती जास्त मेहनत घेतली पाहिजे. एक असं होतं की मुंबई शहरामधल्या खेळाडूंना ग्राउंड तेवढीशी मोठी मिळत नाही, त्यामुळे मोठे कॅचेस पकडण्याचा त्यांचा अनुभव कमी असतो. इथे लेगबाईटचा इशारा. तेंडुलकर सुद्धा म्हणायचा की मी सुरुवातीला चाळीमध्ये क्रिकेट खेळायचो, आणि चाळीमध्ये क्रिकेट खेळायचो त्यावेळेस इकडे बिल्डिंग इकडे बिल्डिंग, मग सरळ खेळायचो, फक्त सरळच बाउंड्री, त्यामुळे मी स्ट्रेट ड्राईव्ह चांगला खेळायला शिकलो. वरच्या मजल्यावरती लागला की आउट व्हायचं, आउट असायचं. रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, इथे गॅप मोठा आहे आणि शानदार चौकार. साऱ्या गगनात ललकार. माननीय किरण मधुकर झेंडे, अध्यक्ष संविधान नवतरुण मित्रमंडळ व माननीय शनप्पा गायकवाड यांचा सनसनीत चौकार. वन टू गो. 55 धावा धावफलकावरती, चौथं षटकातील शेवटचा चेंडू इथे असेल आणि अमित नाईक पूल केलं यावेळेस चेंडू मिडविकेटला. क्षेत्ररक्षक चांगलं क्षेत्ररक्षण, या अगोदरही त्याने एक झेल चांगला पकडला होता. आणि 4 षटकांचा खेळ संपेल, 56 धावा धावफलकावर, 3 गड्याच्या मोबदल्यामध्ये बाबर 11. शेवटचं षटक मैदानामध्ये आपण इथे बघणार आहोत. आकाश तारेकर अमित नाईक ही एक तगडी जोडी मैदानामध्ये आहे. प्रतीक पुणे सारख्या संघामधून अनेक वर्ष आकाश तारेकरनं मधल्या फळीची जबाबदारी सांभाळली. एक तगडा फलंदाज. खरं तर आपल्या विभागातला हा खेळाडू ज्यावेळेस राष्ट्रीय स्तरावरती खेळतो, आंतरराष्ट्रीय स्तरावरती खेळतो, निश्चित तो अभिमानाची गोष्ट आहे. अभिमानाचा तो क्षण आहे. आकाश तारेकरनं ही गुणवत्ता, खरं तर या मातीचा सुगंध संपूर्ण जगभर त्याने पसरवलेला आहे. फुलाचा सुगंध कदाचित मर्यादित क्षेत्रामध्ये पोहोचतो किंवा काही मीटर पर्यंत जाऊ शकतो फुलांचा सुगंध, मात्र माणसाच्या गुणांचा सुगंध हा सर्व जगभर पसरतो. आणि मला वाटतं या मातीत निर्माण झालेला हा सुगंध आज जगभर पोहोचलेला आहे. आकाश तारेकर उंच फटका, पुन्हा ड्रॉप. आज कदाचित सुटलेल्या झेलांचा इतिहास लिहिला जाईल, इतिहास रचला जाईल. 7वा कॅच ड्रॉप होतो या मॅच मध्ये. अमित नाईकला सुद्धा 2 जीवदान. आणि प्रत्येक वेळेस आपण पाहिले की जीवदान मिळाल्यानंतर पुढचा चेंडू षटकार आपण पाहिलाय. यस, ज्यावेळेस सुमितला जीवदान मिळाली षटकारच बघितलाय, ज्यावेळेस जीवदान आकाशला मिळाले षटकारच ठोकलाय. यावेळेस जीवदानानंतर मात्र परतावं लागेल अमितला. संधी साधुनी थेट पठ्यानं घेतली झणझणीत विकेट. माननीय समाधान प्रेक्षाळे व माननीय किरण कांबळे यांची बळीची टाळी.
यस वैश्वीचा सुपरस्टार मैदानामध्ये दाखल होईल समर्थ कडू अमित नाईक धमाकेदार फलंदाजी करत होता एक षटकार एक चौकार त्याच्या बॅट मधून आलेला काही जीवदान सुद्धा त्याला इथे मिळाली आणि त्याचा फायदा घेत त्याने देखील टीमला चांगलं टोटल मिळवून दिले 58 धावा धावफलकावरती आहेत समर्थ कडू आणि बरोबरीनच आकाश तारेकर एक तगडी फौज आहे इथे आपण बघतो बाबर 11 कडे वैष्णव 11 चेंबूर हा देखील तितकाच तगडा संघ तितकाच मजबूत संघ आहे बांधा मजबूत आहे दोन्ही संघांचा क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा बदल डावखुऱ्या हाताचा समर्थ कडू स्ट्राईक एंड वरती सामना करेल गोलंदाज आदित्यचा यस यस टप्पा पडल्यानंतर उसळी घेतली चेंडून आणि पायाची मोमेंट नव्हती बिलकुल एका जागेवरच तो उभा होता पोझिशन बनवण्याचा प्रयत्न केला नाही ज्यावेळेस तुम्हाला पूल करायचंय तुम्हाला हुक करायचंय अशा परिस्थितीमध्ये तुम्ही पोझिशन येणं महत्वाचं असतं धावफलकावरती धावा आहेत 58 58 लॉस ऑफ 4 ओहो इथे टप्पा पडल्यानंतर आत आणण्याचा प्रयत्न होता मात्र वाईड आहे एक अतिरिक्त धाव धावफलकावरती इथे येणार आहे आणि धावफलकावरती 59 धाव आहेत गोलंदाज आदित्य निलेशचं षटक आपण पाहिलं निलेशनं 18 खर्च केला होता अनिलनं 2 षटकं टाकली 2 षटकामध्ये 22 धावा अनिलनं खर्च केले गडी देखील बाद करण्यात यश आला अनिलला साहिलनं 1 षटक टाकलं 16 धावात 1 गडी बाद केला तर इथे पुन्हा एकदा आदित्यला देखील यश मिळालंय एक फलंदाज त्यानं देखील टिपलेला आहे मात्र 3 धावा आदित्यनं डेथ ओव्हरमध्ये प्रचंड प्रभावी ठरतोय तो खर तर असं वाटलं नाही डेथ ओव्हर म्हटलं की यॉर्कर हे एक समीकरण आहे पण आदित्यची गोलंदाजी बघितली तर तो यॉर्कर त्याने टाकले नाहीत फारसे शरीरापासून लांब टाकण्याचा प्रयत्न केला शॉर्ट ऑफ लेंथ करण्याचा प्रयत्न केला आणि यश देखील मिळालं त्याला 4 धावा केवळ त्यानं खर्च केल्यात एकूण 4 चेंडू मध्येच चांगली गोलंदाजी डेथ ओव्हर मध्ये धावा रोखणं महत्वाचं आहे जसं आपण फलंदाजांच्या बाबतीत म्हणतो तो कोणत्या तंत्राने खेळतो ते महत्वाचं नाहीये तो धावांचा गल्ला किती आणतोय ते महत्वाचं आहे त्यामुळे त्याचे पाय चालतात की हात चालतात की डोकं चालतं काहीच आवश्यकता नाहीये बॅट मधून येणारा धावांचा गल्ला हा महत्वाचा असतो उंच आकाशामध्ये चेंडू क्षेत्ररक्षक इथे लांब आहे एक धाव अपेक्षित मिळणार आहे दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल कदाचित ही विकेट सॅक्रिफाईस आहे संधी साधुनी थेट पठ्यानं घेतली झणझणीत विकेट माननीय समाधान प्रेक्षाळे व माननीय किरण कांबळे यांची बळीची ताळी या बरोबरच धाव फलकावरती धावा 60 आहेत 61 समर्थ कडू इथे बाद झाला त्यानं जागा मिळून दिली खर तर स्ट्राईक एंड वरती आकाशला आणण्यासाठी उजव्या इष्टीच्या बाहेर वाईट चेंडू असणारे आदित्यचा शेवटच्या षटकामध्ये लांब टाकण्याच्या प्रयत्नात त्यानं वाईट टाकले 2 मात्र धावा रोखलेल्या आहेत 6 धावा केवळ या षटकामध्ये 62 धावा धावफलकावरती आहे 62 लॉस ऑफ 5 5 गड्याच्या मोबदल्यामध्ये 62 धावा पहिलं षटक पहिला डाव सुरू आहे 5 षटकांची ही मॅच आहे पहिल्या फेरीचा सामना आहे आकाश तारेकर साठी ओहो ग्लान्स करायचा प्रयत्न होता आकाशचा फसला एक धाव इथे प्राप्त होईल आणि एका धावेच्या बरोबरीनं धावफलक 63 वरती पोहोचतोय 5 षटकांचा खेळ इथे संपतोय 63 धावा बाबर 11 धाव फलकावरती वैष्णवी 11 चेंबूर संघासमोर 64 धावांचं आव्हान 16 धावांची सरासरी असणार आहे 4-5 षटकामध्ये
थँक्यू. पाच षटकांचा सामना आहे, 12.80 च्या सरासरीनं 64 धावांची आवश्यकता. वैष्णव 11 चेंबूर संघाला या सामन्यामध्ये जिंकायचं असेल तर बाबर 11 न 63 धावा बनवलेल्या आहेत आणि 64 धावांचं आव्हान समोर ठेवलेलं आहे. महाराजा प्रतिष्ठान संविधान नवतरुण मित्रमंडळ सीबीडी बेलापूर यांच्या माध्यमातून स्पर्धेचं आयोजन पहिलं वर्ष आहे आणि खुल्या गटातील स्पर्धा घेण्याचा त्यांचा प्रयत्न. नवी मुंबई परिसरामध्ये खूप कमी स्पर्धा होतात, किंबहुना क्वचितच आपल्याला ओपन ऑल इंडिया ओपन टूर्नामेंट बघायला मिळते. त्यामुळं ऑल इंडिया ओपन टूर्नामेंट घेणं हे एक डेअरिंग आहे आणि हे धाडस आज इथे महाराजा प्रतिष्ठान आणि संविधान नवतरुण मित्रमंडळ या संस्थांनी उचललेलं आहे, धाडस केलेलं आहे आणि विशेष म्हणजे ते यशस्वी देखील ठरतायत. ज्या पद्धतीने आपण पाहिले की 16 संघ स्पर्धेमध्ये सहभागी करण्याचा त्यांचा प्रयत्न होता, 16 संघ स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. काल 8 संघांना बघितलं आपण, आज देखील 8 संघ तगडे संघ बघायला मिळत आहेत आणि 1,00,000 रुपये पहिल्या क्रमांकाचं बक्षीस, दुसऱ्या क्रमांकाचं 50,000 बक्षीस आणि ट्रॉफी आहे. त्याचबरोबर मॅन ऑफ द सिरीज साठी स्पोर्ट्स सायकल ट्रॉफी अशी बक्षीस आहेत. उत्कृष्ट फलंदाजासाठी बॅट आहे, ट्रॉफी आहे. उत्कृष्ट गोलंदाजासाठी शूज आहे, क्षेत्ररक्षकाचा शूज आहेत. वेगवेगळे बक्षिसं देखील आहेत, इंडिव्हिज्युअल प्राइजेस देखील चांगले आहेत आणि त्यामुळं खेळाडूंसाठी एक मोठा प्लॅटफॉर्म आज भारतरत्न राजीव गांधी स्टेडियमवरती बघायला मिळतो. हिरवंगार मैदान आज खेळासाठी सज्ज झालेलं आहे. शिस्तबद्ध स्पर्धा, नेटकं आयोजन, देखणी स्पर्धा संपन्न होते. बघायचंय 64 धावांचा पाठलाग करायचा इथे वैष्णव 11 चेंबूर संघाला आणि बाबर 11 या 63 धावा रोखण्यासाठी मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. एकंदरीत पुढचा डाव इथे रंगणार आहे आणि हा डाव आपल्या शब्द सामर्थ्याने रंगवण्यासाठी मी निमंत्रित करतो हिंदीतील अत्यंत प्रतिभावान समालोचक अर्थातच आमचे मित्र सन्माननीय प्रवीणजी दुगाडे सर. या सर, आपलं स्वागत आहे. तो मैच के दूसरे सत्र की तरफ हम चलेंगे. दूसरे सत्र में आप सभी का मैं स्वागत करता हूं. नरेश डोमे सर ने 200 रनों का किस्सा बताया, वहां पर काफ़ी कैचेस छोड़े गए उन खिलाड़ियों के और 200 इनिंग के आखिर में उन 200 के ऊपर. हेलो तो जरूर 200 रन वाला किस्सा, लेकिन दक्षिण अफ्रीका जैसी ताकतवर टीम के सामने सचिन तेंदुलकर ने पहला दोहरा शतक लगाया और क्रिकेट जगत को यह एहसास दिलाया खिलाड़ियों को कि एक खिलाड़ी अगर 50 ओवर पूरी तरह से खेल सकता है तो जरूर उसके द्वारा 200 रन दोहरा शतक भी आ सकता है. वनडे क्रिकेट में यह एहसास दिलाया, सभी क्रिकेटर्स को मोटिवेट किया. उसके बाद कई दोहरे शतक आए लेकिन हमेशा इंसान पहले को याद करता है और वो थे द गॉड ऑफ क्रिकेट भारत रत्न सचिन रमेश तेंदुलकर. तो मैच के दूसरे सत्र की तरफ हम चलेंगे जहां पर वैष्णवी चेंबूर के लिए जरूरत है 64 रनों की. अच्छी इनिंग हमने देखी सुमित डोंगड़े की, 26 रनों वाली एक 15 रनों वाली इनिंग देखी अमित नाइक की, 11 रन वाली इनिंग हमने देखी आकाश पाटिल द्वारा. एक अच्छी टीम बनाई जा चुकी है बाबर 11, लेकिन वैष्णवी चेंबूर. नरेश ढोमे सर ने अपने कमेंट्री में यह भी कहा कि नवी मुंबई में पहली बार महाराजा प्रतिष्ठान और संविधान मित्र मंडल द्वारा यह प्रयास किया जा रहा है कि ऑल इंडिया ओपन टूर्नामेंट किया जाए और वो सफल साबित हो रहे हैं. कई बड़े टेनिस के सितारे समाधान प्रेक्षण सर हमारे साथ मौजूद है जिन्होंने इंट्रोड्यूस किया हमें इस भारत रत्न राजीव गांधी खेल मैदान पर. दस बारह साल का एक रिकॉर्ड है इस ग्राउंड का.
रॉयल कणबोली की सर्वश्रेष्ठ प्रारंभिक जोड़ी जिन्होंने 136 रन की साझेदारी की थी इसी ग्राउंड के ऊपर, आकाश तारेकर और मनीष शर्मा, 10-12 साल पुराना रिकॉर्ड है। देखिए निरंतर खेलते आ रहे हैं आकाश तारेकर और मनीष शर्मा, जबरदस्त ताकतवर ओपनिंग के खिलाड़ी थे, लेकिन आजकल दोनों ही ज्यादा यंगस्टर्स को प्रमोट कर रहे हैं। सुमित डोंगरे देखिए 26 रनों वाली पारी खेली उन्होंने, तो दो प्रारंभिक बल्लेबाज आ चुके हैं, वो कर सकते हैं तो हम क्यों नहीं कर सकते। उन्होंने अगर रन बनाए हैं 63, अगर उन्होंने बनाए तो हम 64 क्यों नहीं बना सकते। मन में ये विश्वास होना चाहिए कि हम होंगे कामयाब, जिस तरह हमारे डीजे अच्छी धुन बजाकर कामयाब हो रहे हैं उसी तरह रनों का अंबार भले ही सामने हो लेकिन उस अंबार से, उस एवरेस्ट की चोटी से डरना नहीं है बल्कि डर के आगे होती है जीत, उस जीत का एहसास। तो नयन भगत बाएं हाथ के एक तेज तर्रार गेंदबाज, काफी रफ्तार है इनके पास, टर्न है लेकिन स्ट्राइकर एंड पर चंदन आदि, तो चंदन और आदि 64 रन उन्हें बनाने हैं 5 ओवर में 30 गेंदों में, 34 का फासला है। देखिए व्यावसायिक स्तर पर हम ज्यादातर डॉट गेंदे देखते हैं, ज्यादातर यॉर्कर की कोशिश में फुल टॉसेस देखते हैं और ज्यादातर रनों की तादाद में छक्कों की श्रृंखला ज्यादा देखते हैं। मैंने कहा था रफ्तार है इनके पास, प्लेट ऑन हुए, कवर्स में मारने की कोशिश की थी अंदरूनी किनारा और गेंद सीधा गई स्टंप के ऊपर, ये पहला झटका मिला टीम वैष्णवी चेंबूर को 64 का पीछा करते हुए, ठोक डीजे। संदीप साधु ने थेट पठ्यान घेतली झनझनीत विकेट, माननीय समाधान प्रेक्षाळे व माननीय किरण कांबळे यांची बळीची टाळी। आकाश तुरे बल्लेबाज आकाश मैदान के अंदर जा चुके हैं नेट नंबर 3 की पोजीशन पर, पहली गेंद के ऊपर यह झटका मिला। वाजेपुर जैसे छोटे से गांव से बिलोंग करने वाले नयन भगत जो आज रायगढ़ टेनिस की दुनिया में सुर्खियों में है, व्यावसायिक स्तर पर सुर्खियों में है, पूरा महाराष्ट्र पूरा इंडिया इन्हें अब जानने लगा है अपनी अच्छी गेंदबाजी के कारण। उन्होंने पहली गेंद पर विकेट निकाला, चंदन का विकेट निकाला, चंदन देखिए कवर्स में मारने की उन्होंने कोशिश की थी, अंदरूनी किनारा लेकर गेंद सीधा स्टंप पे गई थी। बाएं हाथ के गेंदबाज के खिलाफ हमेशा दाएं हाथ के बल्लेबाज इनसाइड आउट कवर खेलना पसंद करते हैं बैकफुट पे जाके। इसी ग्राउंड के ऊपर 20 लाख का मैच भी हुआ था, ताहिर पटेल उसके ऑर्गेनाइजर थे, इंडियन टेनिस बॉल प्रीमियर लीग। लेकिन देखिए पहले टेनिस क्रिकेट खेलने वाले खिलाड़ी जो थे उतना ग्लोबल नहीं था, टेनिस क्रिकेट ना थी ना तो यूट्यूब थी, आजकल ISPL जैसी टूर्नामेंट्स आ रही है जो मालामाल कर रही है टेनिस क्रिकेटर को। करण अंबाला 4-5 सालों में मशहूर हुए 27 लाख, ये होता है टेनिस क्रिकेट में भी आजकल सीरीज 5 लाख। तीन बार मैन ऑफ द मैच लिया 1-1 लाख का सूची है, 27, 5, 32 और 3, 35। ये ऊंचा खेला आदि ने, मिड ऑफ के ऊपर से गेंद जा रही है लॉन्ग ऑफ बाउंड्री की तरफ, अमित नाइक ने कोशिश अच्छी की और ऐसी कोशिश होनी चाहिए क्योंकि कोशिश ही आपको सफलता की दहलीज पर पहुंचा दी है। और शशि ने भी अच्छी कोशिश की बेनिफिट मैच में, 4 ओवर रुक कर खेले, बेनिफिट मैच जो हमने देखा ऑर्गेनाइजर्स बनाम 40+ CBD बेलापुर, उस एग्जीबिशन मैच में शशि ने भी कोशिश की थी।
रनों का पीछा करने की। नयन भगत काफी अच्छी गेंदबाजी कर रहे हैं, नीचे डाल रहे हैं, कभी गेंद को घुमा रहे हैं, काफी तेज डाल रहे हैं। वेरिएशन है इनके पास और वेरिएशन हमेशा मैं मानता हूं वेपन का काम करती है। क्या डाला, जड़ में डाला, रफ्तार वरी और कर, नयन भगत ऑन फायर। क्या गेंदबाजी हो रही है इस बंदे की, ऐसी गेंदबाजी अगर होती रहती है बाबर इलेवन की तरफ से तो वैष्णवी चेंबूर को ये जो मैं कह रहा हूं 64 रन 5 ओवर में बन सकते हैं इस ग्राउंड के ऊपर। अगर 12 साल पहले 136 रन बनाए होंगे आकाश और मणि शर्मा ने तो 64 क्यों नहीं बन सकते, लेकिन आदि ने इस गेंद को खेला है स्क्वायर लेग बाउंड्री की तरफ। गेंद जाती हुई नीरज राणा वत्सर का इशारा चार के लिए। गगनाथ ललकार, माननीय किरण मधुकर झेंडे, अध्यक्ष संविधान नवतरुण मित्र मंडळ व माननीय शनप्पा गायकवाड यांचा सनसनीत चौकार। मनोज हमारे डीजे मनोज काफी अच्छी धुन बजा रहे हैं और ये सिस्टम मुझे काफी अच्छा लगा। ये पुणे का पैटर्न इस नवी मुंबई में आ चुका है, बाउंड्री और छह के बाद बाउंड्री आई, बाउंड्री से टोटल 7 रन आदि ने ये चौका लगाया स्क्वायर लेग बाउंड्री के बाहर। नवीन भगत करेंगे इस ओवर की आखिरी गेंद। क्या यॉर्कर डाला, बिल्कुल स्टंप पे पाए गए, स्टंप के सामने पाए गए, नीरज राणा वत्सर की उंगली उठी, एक बार उंगली उठी, खिलाड़ी आए बाहर। अब डीजे मनोज करेंगे अपना काम। संदीप साधुनी थेट पठ्याने घेतली झनझनीत विकेट, माननीय समाधान प्रेक्षाळे व माननीय किरण कांबळे यांची बळीची टाळी। तो बाढ़ आ चुके हैं बल्लेबाज नंबर 4 की पोजीशन पर, दो विकेट जा चुकी है, प्रारंभिक बल्लेबाज मैदान से बाहर हो चुकी है। नयन भगत ने भले एक माउंटी खाई हो लेकिन ओवर काफी अच्छा किया, 7 रन देकर 2 विकेट हासिल की। 57 रनों की अभी भी जरूरत है 24 गेंदों में। प्रसन्न पाटिल एक और बाएं हाथ के गेंदबाज जिनका इस्तेमाल किया जा रहा है। चौदह दशमलव 16 के औसत से इन रनों को बनाना है। मैच कांटे का होगा अगर एक्शन पे रिएक्शन होगा, गेंदबाजों के एक्शन पे अगर रिएक्शन होगा बल्लेबाजों द्वारा, कैचेस छोड़े गए, गलत फील्डिंग हुई है पहले सत्र में वैष्णवी चेंबूर की और उस गलत फील्डिंग की वजह से 60 प्लस जाने का मौका मिला अपोजिशंस को, बाबर टीम को। शॉर्ट पॉइंट के ऊपर इस गेंद को खेलते हुए एक रन जरूर मिला बल्लेबाज आकाश को। बाड़ा स्ट्राइकर पे एंड पर आ चुके हैं, यंगस्टर है, उन्हें प्रमोट किया जा चुका है वैष्णवी चेंबूर की तरफ से। हाँ, इस टीम में दो ऐसे गेंदबाज हमें नजर नहीं आ रहे, अंगद पाटिल और मयूर वाघमारे। ये आसान सा कैच और इसी के साथ बाड़ा के पारी का अंत। संदीप साधुनी थेट पठ्याने घेतली झनझनीत विकेट, माननीय समाधान प्रेक्षाळे व माननीय किरण कांबळे यांची बळीची टाळी। बल्लेबाज बॉबी आ चुके हैं मैदान के ऊपर, मिडल ऑर्डर स्पेशलिस्ट बल्लेबाज है ये वैष्णवी चेंबूर के। इन्हें अच्छा खेल दिखाना होगा क्योंकि रेगुलर इंटरवल्स पर विकेट जा रही है, रन नहीं आ रहे हैं, संकट में फंसी है, बीच मझधार में इनकी नैया फंस चुकी है। लेकिन क्या बॉबी बनेंगे इस टीम के मांझा, बॉबी को मांझा बनना ही होगा क्योंकि देखिए मैच ऐसा होना चाहिए जिस मैच में रोमांच हो, जिस मैच में हर गेंद पर कई सवाल उठाए जाने चाहिए दर्शकों द्वारा कि कैसा होना चाहिए।
प्रसन्न पाटिल लेफ्ट आर्म ओवर द विकेट, लेट खेला वो भी नहीं, इस गेंद को शॉर्ट आर्म भूल गया, स्क्वायर लेग और मिड विकेट के बीच इस गेंद को फील्ड किया गया, एक रन जरूर मिला, एक से बढ़ता हुआ टोटल आठ रन, आठ रन स्कोर कार्ड के ऊपर। दूसरा ओवर चल रहा है, 64 का करना है पीछा, 9 रन हो चुके हैं, 9 रन हो चुके हैं, लेकिन स्ट्राइकर इन पर जो है ना आकाश क्षमता है, इनमें क्षमता है, इनमें बड़े स्ट्रोक खेलने की क्षमता है, 64 तक अपनी टीम को पहुंचाने की, और मैंने कहा क्षमता है इनमें, और मिड विकेट बाउंड्री के बाहर ये लहराता हुआ अच्छे। भूमिका 11 कल फाइनल में जा चुकी है श्रृंखला के, डॉक्टर भारत रत्न महामानव बाबा साहब अंबेडकर ट्रॉफी के फाइनल में। देखिए मैं हमेशा कहता हूं काश के बजाय आपको कोशिश करना जरूरी है, कोशिश की, इससे पहली वाली गेंद के ऊपर 6 आया मिड विकेट बाउंड्री के बाहर, काश आपको सपने दिखा सकती है लेकिन उन सपनों को पूरा करती है आपकी कोशिश, वो कोशिश करनी होगी आकाश को, क्षमता है अपने पोटेंशियल को जानना होगा। प्रसन्न पाटिल इस ओवर की अगली गेंद, अच्छी गेंद, विकेटकीपर मणीष शर्मा ने जिस लाइन को चाहा था उसी लाइन पे गेंद की थी प्रसन्न पाटिल ने, डॉट गेंद आई इस ओवर की आखिरी गेंद, और टोटल बना 2 ओवर के खेल की समाप्ति के बाद 15 रन, 18 गेंदें बची है और 49 रनों की जरूरत, 16.33 के औसत से इन रनों को बनाना होगा, 49 रन 18 गेंदे, नथिंग इज पॉसिबल इन क्रिकेट, एवरीथिंग इज पॉसिबल, क्योंकि कोई भी चीज इस खेल में मुश्किल जरूर होती है लेकिन नामुमकिन नहीं होती, और अनहोनी को होनी करने वाले महेंद्र सिंह धोनी की तरह कुछ इरादे करके बल्लेबाज अगर मैदान पर उतरेंगे तो ये रन जरूर बनते हुए नजर आएंगे। 18 पे 49 चाहिए, नए गेंदबाज समर्थ कड़ू, 40 प्लस का ये नौजवान कितने सालों से निरंतर क्रिकेट अच्छा खेलते आ रही है, सीमेंट विकेट के ऊपर इन्होंने यूके टाइगर ट्रॉफी में 8 रन बचाए थे रायगढ़ की तरफ से गेंदबाजी करते हुए। यज लगा विकेट मिलने के चांसेस थे, बॉबी ने ये सिंगल निकाला, सिंगल से अब कुछ बनने वाला नहीं है, 17 गेंदों में अगर आपको 48 बनाने हैं तो ओवर में कम से कम एक दो बड़े हिट्स आना जरूरी है, लेकिन समर्थ कड़ू एक एक्सपीरियंस बॉलर है, विल एक्सपीरियंस बॉलर है समर्थ कड़ू, लेफ्ट आर्म राउंड द विकेट, यह गेंदबाजी हो रही है, घुमाव है इनकी गेंदबाजी में, वेरिएशंस हैं, इतने सालों का तजुर्बा है, खेमे से आवाज आ रही है भाई तू मार बल्ले को क्यों रोक रहा है, तू नहीं मारेगा तो हमें मरने की नौबत आएगी, वैष्णवी चेंबूर क्योंकि रन ज्यादा बनाने हैं उन्हें। चेयरअप कर रहे बॉबी को, बॉबी ने पुल जरूर खेला है यहां पे, एक रन जरूर मिला और इस एक रन से समर्थ कड़ू देखिए मारने का मौका नहीं दे रहे, समर्थ कड़ू को पता है कि उन्हें विकेट टेकिंग नहीं बल्कि रन बचाने वाली गेंदबाजी करनी है, रन बहुत ज्यादा है, रिक्वायर्ड रन रेट काफी बड़ा हुआ है, और ये टर्न मिलता हुआ गेंद सीधा मिड स्टंप से टर्न होकर सीधा बाहर की तरफ गई, एक नेचुरल जो स्विंग होता है जो नेचुरल स्पिन मिलता है लेफ्ट आर्म बॉलर को उसका इस्तेमाल करते हुए समर्थ कड़ू। गेंद थोड़ी देर हवा में जरूर थी, एक ही रन मिलेगा और इस एक रन से टोटल बढ़ता हुआ 19 रन है, मैच ऐसा लग रहा है कि गेंदबाजों ने अपने शिकंजे में जकड़ा हुआ है, लेकिन शेर की तरह दहाड़ करनी होगी बल्लेबाजों को मैच को रोमांचकारी बनाने के लिए। देखिए अंदर की तरफ लेकर आए थे समर्थ कड़ू, बाहर
कि गेंद को, लेकिन इस गेंद को हल्के हाथों से स्टीयर किया, सीधा कवर्स बाउंड्री के बाहर। चार रन बल्लेबाज आकाश के बल्ले से आता वो ये बेहतरीन चार। तो ये बॉबी ने छुपा लगाया था, बैकफुट पे जाके स्टीयर किया था हल्के हाथों से, गेंद को गैप में धकेले था, कवर्स में जो बड़ा गैप था उस गैप को ढूंढा और चार मिले। प्रसन्न पाटिल अपने स्पेल का दूसरा ओवर करने के लिए आ चुके हैं। तीन ओवर का खेल यहां पर समाप्त हो चुका है। तीन ओवर के खेल की समाप्ति के बाद 23 रन स्कोर कार्ड के ऊपर, अभी भी 41 रनों की जरूरत है 12 गेंदों में 41 रनों की जरूरत। प्रसन्न पाटिल लेफ्ट आर्म ओवर द विकेट, ये अच्छी गेंद। देखिए बॉलर के सामने एक अच्छा विकेट कीपर भी होना जरूरी है, वेल एक्सपीरियंस, क्योंकि वो बॉलर को बताता है कि कहां पर बल्लेबाज खेल सकते हैं, बल्लेबाज की स्ट्रॉन्ग जोन क्या है, वहां पे आप गेंद मत डालिए। ये बाउंस मिला प्रसन्न पाटिल को और उस बाउंस से बीट किया उन्होंने आकाश को, एक ही रन मिला है और इस एक रन से टोटल 24 पे आता हुआ 40 की अभी भी जरूरत, 40 रनों की अभी भी जरूरत है। एक दो बड़े हिट आएंगे तो मैच में मजा आएगा, वरना ये मैच 70% गेंदबाजों के पक्ष में आ चुका है। ये नो बॉल का इशारा, अगली गेंद होगी फिर हिट, नो बॉल का इशारा नीरज राणावत सर का। 25 रन 39 की दूरी, 64 का करना है पीछा। बॉबी फेट है, बॉबी को फेट, जैसा चाहे वैसा मारो। लोअर फुल टॉस की गेंद थी, लेकिन काफी बढ़िया फील्डिंग का मुजाहरा शॉर्ट पॉइंट पर समर्थ कड़ू द्वारा, और ये अच्छी फील्डिंग है। देखिए जो गलतियां की पहले सत्र में वैष्णवी चंबूर ने, वो गलतियां दोहराते हुए नजर नहीं आ रही है। बाबर 11 वो जानते हैं कि फील्डिंग डिपार्टमेंट का भी अच्छा होना जरूरी है। चार पांच ओवर के मैच में आपको कभी बल्लेबाजी करने का रोल अदा करना पड़ता है, कभी आपको गेंदबाज बनने का रोल अदा करना पड़ता है, लेकिन एक रोल आपका ऐसा होता है पूरे पांच ओवर या चार ओवर आपको एक अच्छा फील्डर का रोल आपको निभाना ही होता है। ये चार रन आए फाइनल बाउंड्री के बाहर और इन चार रनों से 30 पे पहुंचता हुआ टोटल। तो माहौल बनाया जा चुका है इस भारत रत्न महामानव डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ट्रॉफी में, महाराजा प्रतिष्ठान और संविधान मित्र मंडल द्वारा। और ऐसे टूर्नामेंट में जब हम जैसे कमेंटेटर्स को शरीक होने का मौका मिलता है तो हमारी ऊर्जा भी बढ़ती है ना सर। क्रॉस द लाइन खेलने की कोशिश, लगी तो आबाद वरना बर्बाद। गेंद बल्ले के बीचों बीच नहीं आई, संपर्क करना जरूरी है, कनेक्शन कनेक्टिविटी। अगर आपका फोन नॉट रीचेबल हो तो फोन नहीं आएगा, गेंद तक रीचेबल रहना जरूरी है इस खेल में, कनेक्टिविटी कनेक्शन का होना जरूरी है। गेंद की लाइन में आना, गेंद की पिच तक पहुंचना, फिर बाद में स्ट्रोक प्ले करना, फिर पावर जनरेट करना उस स्ट्रोक में ताकि गेंद बाउंड्री पार हो, ये सब इस खेल में होना चाहिए। क्योंकि इस खेल में कहावत है दोस्तों, देखो जानो परखो और बाद में खेलो। टीम का टोटल 34 की दूरी है अभी भी। क्या गेंदबाजी की है तीनों ही गेंदबाजों ने, चाहे समर्थ कड़ू हो, नयन भगत हो या फिर प्रसन्न पाटिल हो, जिन्होंने दो ओवर का स्पेल पूरा किया। पहले सत्र में हमने देखा सुमित डोंगड़े की 26 रनों वाली इनिंग को देखा, 15 रन वाली इनिंग हमने देखी, अमित नाइक की 11 रन वाली इनिंग देखी, आकाश पाटिल की। इस सत्र में एक लंबी इनिंग वाला
बल्लेबाज हमें नजर नहीं आ रहा है और उस वजह से इस पोजीशन पर आ चुकी है कि 6 गेंदों में 34 बनाने हैं। क्रिकेट क्रिकेट में करण मड़वी 24 लाइव इवेंट के जरिए 2 मिलियन से भी ज्यादा व्यूवर्स ने वो उनके 37 रन देखे होंगे एक ओवर में जो उन्होंने बनाए, पर ये रन बनते हुए मैंने देखे हैं। साहिल खानावकर 6 गेंदों में 34 की दूरी तय करनी है। मैच गेंदबाज को पता है उन्हें 2-3 अच्छी गेंदें करनी है। ये लोअर फुल टॉस किया और यार बार लॉन्ग ऑफ बाउंड्री के बाहर 6 रन बल्लेबाज बॉबी के बल्ले से। शुक्रिया मनोज। तो अगला मैच 4 ओवर का होगा, विनर वर्सेस विनर ना, पहले मैच का विनर दूसरे मैच के विनर के साथ खेलेगा। रिवर्स दागने की कोशिश 6 के बाद, लेकिन 28 की जरूरत थी 5 गेंदों में, अब 4 गेंदों में 28 रनों की जरूरत। 700 के स्ट्राइक रेट से खेलना होगा हर गेंद पर, गेंद पर 7 रन बनाने हैं। देखिए सियारकर को खोद के निकाला लेकिन परेश कड़के ने एक अच्छा कैच लिया और ये एक और झटका मिला टीम वैष्णवी चेंबूर को। शुक्रिया। तो लगभग हर्षद पिंडारी, स्वप्निल कांबळे, नरेश ठोंबरे समझ चुके हैं कि उनके अगले प्रतिद्वंदी हो गए आकाश तारेकर, सुमित डोंगड़े, मणि शर्मा, समर्थ कड़ू जैसे सीनियर खिलाड़ी, मेलजोल यंगस्टर्स और सीनियर का मेलजोल दोनों तरफ हम देख रहे हैं। ये मैच नरेश सर उतना मजेदार नहीं हुआ जितना मजेदार मैं देखना चाहता था, क्योंकि बोलर्स ने काफी अच्छी गेंदबाजी की, चाहे वो नयन भगत हो, चाहे वो समर्थ कड़ू हो, चाहे 2 ओवर का स्पेल करने वाले प्रसन्न पाटिल, या फिर इस ओवर में पहली गेंद पर छक्का खाने के बावजूद भी जो वापसी की है साहिल खानावकर। अक्रॉस द लाइन खेलने की कोशिश, सीधा खेला इस गेंद को, 1 रन जरूर मिला लेकिन इक्का दुक्का से काम बनने वाला नहीं है। ये मैच बिल्कुल वैष्णवी चेंबूर के हाथों से निकल चुका है। ये अंदर की तरफ लेकर आए गेंद, ऑफ कटर डाली गई थी और इस मैच को जीता आसानी के साथ अच्छी गेंदबाजी और अच्छी बल्लेबाजी के कारण बाबर इलेवन ने रन दिया पूरी तरीके से वैष्णवी चेंबूर को। तो अगला मैच दोनों कप्तानों को मैं टॉस के लिए बुलाना चाहूंगा। कंधारी किंग्स बनाम